नमस्कार. आजपासून आपण HSC बोर्डाचा जो 12वीसाठी नवीन सिलेबस आलेला आहे त्या सिलेबसमधील पहिला चॅप्टर सॉलिड स्टेट याचा अभ्यास करणार आहोत. एकूण 16 चॅप्टरपैकी पहिला चॅप्टर जो सॉलिड स्टेट आहे तो फिजिकल केमिस्ट्रीचा एक भाग आहे. सॉलिड स्टेट. द सॉलिड स्टेट ऑफ मॅटर इज कॅरेक्टराइज्ड बाय स्ट्रॉंग इंटर पार्टिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. 11वीमध्ये आपण बघितलं की पदार्थाच्या अवस्था 3 आहेत, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. ह्या ज्या पदार्थाच्या अवस्था आहेत त्याच्यामध्ये फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन हे वेगवेगळे असतात. सॉलिड स्टेटमधले जे फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन असतात पार्टिकल्समधले ते अतिशय स्ट्रॉंग असतात. ॲज ए रिझल्ट मोस्ट सॉलिड्स हॅव डेफिनाइट शेप अँड व्हॉल्यूम विच चेंजेस ओनली स्लाइटली विथ चेंज इन टेम्परेचर अँड प्रेशर. अतिशय स्ट्रॉंग फोर्सेस असल्यामुळेच सॉलिड्सला डेफिनाइट शेप असतो आणि डेफिनाइट व्हॉल्यूम असतं. म्हणजे त्यांचा आकार हा फिक्स असतो आणि व्हॉल्यूमसुद्धा फिक्स असतं, ते बदलत नाही. जे बदलतं फक्त थोडंसं बदलतं ज्यावेळेस आपण टेम्परेचर बदलतो किंवा प्रेशर बदलतो त्यावेळेसच बदलतं. स्मॉलेस्ट कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स ऑफ व्हेरियस सॉलिड्स आर ॲटम्स, आयन्स ऑर मॉलिक्युल्स. सॉलिड्समध्ये जे छोटे छोटे घटक असतात, कण असतात, ते एकतर ॲटम्स असतात, आयन्स असतात किंवा मॉलिक्युल्स असतात. ऑल सच स्मॉलेस्ट कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स ऑफ सॉलिड विल बी रेफर्ड ॲज पार्टिकल्स. ह्या ॲटम्सला, आयन्सला आणि मॉलिक्युल्सला जे छोटे छोटे कण आहेत त्यांना आपण ह्या चॅप्टरमध्ये नेहमी पार्टिकल्स म्हणणार आहोत. म्हणजेच पार्टिकल्स म्हणजेच इथून पुढं आपण त्याचा अर्थ असा घ्यायचा आहे, ते ॲटम्स असू शकतात, आयन्स असू शकतात किंवा मॉलिक्युल्स असू शकतात. या चॅप्टरमधली पुढची कन्सेप्ट आहे ॲनिसोट्रॉपी. ॲनिसोट्रॉपी आणि आयसोट्रॉपी काय फरक आहे ते आपण जाणून घेऊया. ह्या फिगरमध्ये बघा 2 प्रकारचे कण दाखवलेले आहेत. म्हणजे हा एक सॉलिड आहे आणि हे त्याचे कण आहेत. हे ब्ल्यू सर्कल्स म्हणजे पार्टिकल 1 आहे आणि रेड सर्कल्स म्हणजे पार्टिकल 2 आहे. The 2 types of circles in this figure represent 2 types of constituent particles of a solid. Arrangement of constituent particles is different in direction AB, direction CD and direction EF. Let us see in the figure. In direction AB, only particle 2 are present. In direction CD, only particle 1 are present. In direction EF, particle 1 and 2 are present alternatively. That means in all direction constituent particles are different. Hence their properties like refractive index, thermal and electrical conductivity etc. are different in different direction. This property is called as anisotropy and such solids are called as anisotropic. म्हणजेच वेगवेगळ्या दिशेत पार्टिकल्स वेगवेगळे असल्यामुळं ह्यांच्या अनेक प्रॉपर्टीज दिशा बदलल्या की बदलतात. कोणत्या प्रॉपर्टीज बदलतात? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलते, थर्मल आणि इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी बदलते. म्हणजे ज्या सॉलिडच्या प्रॉपर्टीज दिशा बदलली की बदलतात, हा जो सॉलिडचा काही खास गुणधर्म आहे त्या गुणधर्माला म्हणतात ॲनिसोट्रॉपी आणि अशा सॉलिड्सला म्हणतात ॲनिसोट्रॉपिक. मग हे कोणत्या प्रकारचे सॉलिड्स हा गुणधर्म दाखवतात हे आपण पुढे पाहणार आहोत. Arrangement of constituent particle is the same in directions. Their properties such as refractive index, conductivity are all independent of direction of measurement. They exhibit the same magnitude for in any property in every direction. This property is called as isotropy. Such solids are isotropic. आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं की दिशा बदलली की काही गुणधर्म बदलतात, परंतु काही सॉलिडमध्ये कोणत्याही दिशेत गेले की पार्टिकल सेम असल्यामुळं त्यांच्या प्रॉपर्टीज दिशा बदलले की बदलत नाहीत. म्हणजेच त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या इंडिपेंडंट असतात. कशावर? तर डिरेक्शन ऑफ मेजरमेंटवर. मग ह्या प्रॉपर्टीज दिशा बदलली तरी बदलत नाहीत. हा जो सॉलिडचा गुणधर्म आहे त्याला म्हणतात आयसोट्रोपी आणि अशा सॉलिड्सला म्हणतात आयसोट्रोपिक. टाइप्स ऑफ सॉलिड्स. There are 2 types of solids, namely first type is crystalline solids and second type is amorphous solids. Crystalline solids. Crystalline solids possess the following characteristic properties.
First property, there is a regularity and periodicity in the arrangement of constituent particles in crystalline solids. The ordered arrangement of particles extends over a long range. म्हणजेच क्रिस्टलाइन सॉलिड्समध्ये जे पार्टिकल्स असतात ते रेग्युलरली बसलेले असतात आणि नियमिततेनं त्यांच्यामध्ये पिरियडिसिटी म्हणजे ते नियमित वारंवार रिपीट होतात त्याच क्रमात. आपण पुढच्या फिगरमध्ये पाहूया. बघा या फिगरमध्ये पार्टिकल्स हे अगदी रेग्युलरली अरेंज्ड आहेत, ऑर्डरली मॅनरमध्ये बसलेले आहेत. असे सॉलिड्स म्हणजे क्रिस्टलाइन सॉलिड्स. क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड्स मधला हा सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स. क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये हे पार्टिकल्स हे रेग्युलरली अरेंज्ड असतात. इथं जे पार्टिकल्स आहेत ते कसेही बसलेले आहेत ह्याला म्हणतात रॅन्डमली अरेंज्ड. असे पार्टिकल्स बसलेला सॉलिड हा अमॉर्फस सॉलिड्स असतो. एक्झाम्पल आपल्या घरातलं क्रिस्टलाइन सॉलिडचं आहे टेबल सॉल्ट. त्याचे पार्टिकल्स हे अतिशय व्यवस्थित बसलेले असतात. क्रिस्टलाइन सॉलिडचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे ते लॉंग रेंज ऑर्डर असतात आणि अमॉर्फस सॉलिडचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे शॉर्ट रेंज ऑर्डर असतात. ही फिगर आपल्याला समजावते शॉर्ट रेंज ऑर्डर आणि लॉंग रेंज ऑर्डर. बघा आपण कुठेही जरी गेलो तरी पार्टिकलचे अरेंजमेंट सेम आहे. म्हणजेच क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये पार्टिकलची अरेंजमेंट ही अतिशय सारखी असते कुठं जरी गेला तरी. आता इथं बघा ह्या फिगरमध्ये पार्टिकलची अरेंजमेंट ह्या ठिकाणी वेगळी आहे. थोड्याच अंतरावर गेलं की पार्टिकलचे अरेंजमेंट बदलले. म्हणजे जिथं पार्टिकलचे अरेंजमेंट बदलते अशांना म्हणतात शॉर्ट रेंज ऑर्डर आणि जिथं पार्टिकलचे अरेंजमेंट कितीही लांब गेलं तरी बदलत नाही त्याला म्हणतात लॉंग रेंज ऑर्डर. म्हणजेच क्रिस्टलाइन सॉलिड हे लॉंग रेंज ऑर्डर असतात आणि अमॉर्फस सॉलिड हे शॉर्ट रेंज ऑर्डर असतात. सेकंड प्रॉपर्टी ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स इज crystalline solids have sharp melting points, that is they melt at definite temperature. सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टलाइन सॉलिडचा गुणधर्म आहे त्यांचा मेल्टिंग पॉइंट एक फिक्स टेम्परेचर असतं. एक्झाम्पल बघूया. आपल्या घरात जे मीठ असतं NaCl असतं त्याचा मेल्टिंग पॉइंट फिक्स आहे 801 डिग्री सेल्सिअस. पण त्याच जागी जर आपण ग्लास वितळवायला घेतलं तर ती मात्र एका ठराविक टेम्परेचरला वितळत नाही. ग्लास वितळते 1200 डिग्री सेल्सिअस ते 1400 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच ग्लासला फिक्स असा मेल्टिंग पॉइंट नाही, एक रेंज आहे. आणि मिठाला मात्र एक पर्टिक्युलर असा मेल्टिंग पॉइंट आहे. म्हणजेच मीठ हा एक क्रिस्टलाइन सॉलिड आहे ज्याला शार्प मेल्टिंग पॉइंट आहे आणि ग्लास हा अमॉर्फस सॉलिड आहे ज्याला शार्प मेल्टिंग पॉइंट नाही. त्याला एक टेम्परेचर रेंज आहे ज्याच्यामध्ये तो वितळतो. तिसरी प्रॉपर्टी आहे ऑल क्रिस्टलाइन सबस्टन्सेस एक्सेप्ट दोज हॅव्हिंग क्युबिक स्ट्रक्चर आर एनिसोट्रॉपिक. इन अदर वर्ड्स देअर प्रॉपर्टीज like refractive index, thermal and electrical conductivity etc. are different in different direction. आपण मागच्या स्लाइड मध्ये बघितलं अनिसोट्रॉपी आणि आयसोट्रॉपी मधला फरक. दिशा बदलली की पार्टिकल्स बदलत असल्यामुळं प्रॉपर्टीज बदलतात. हे घडतंच क्रिस्टलाइन सॉलिडच्या बाबतीत. आणि दिशा बदलली तरी प्रॉपर्टीज बदलत नाही. हे घडतं अमॉर्फस सॉलिडच्या बाबतीत. कारण क्रिस्टलाइन सॉलिडच्या बाबतीत पार्टिकल्सची रचना बदलते आणि त्यामुळे ते अनिसोट्रॉपिक असतात आणि अमॉर्फस सॉलिड्स मात्र आयसोट्रॉपिक असतात. म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीज दिशा बदललं तरी बदलत नाही. क्रिस्टलाइन सॉलिडच्या मात्र प्रॉपर्टीज बदलतात. पण ह्याला एक अपवाद आहे क्रिस्टलाइन सॉलिड मधला, तो म्हणजे ज्यांना क्युबिक स्ट्रक्चर असतं ते मात्र आयसोट्रॉपिक असतात. एक्झाम्पल्स ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स आर आइस, salts like NaCl, metals like sodium, gold, copper आणि मटेरियल्स लाईक डायमंड, ग्रॅफाइट, सिरॅमिक्स हे सगळे क्रिस्टलाइन सॉलिड्स आहेत. आता दुसरा प्रकार आपण डिटेलमध्ये शिकूया अमॉर्फस सॉलिड्स. पार्टिकल्स ऑफ लिक्विड आर इन कॉन्स्टंट मोशन. The stop action photograph of a liquid describes the amorphous state. In fact, they are supercooled liquids. Amorphous solids म्हणजे काय आहे तर ते लिक्विडला जर आपण थांबवलं, लिक्विडचे पार्टिकल्स हे नेहमी मोशनमध्ये असतात, जर आपण त्याचा फोटोग्राफ घेतला तर ते आपल्याला थांबल्यासारखं दिसतील. ती स्टेट म्हणजेच अमॉर्फस स्टेट. म्हणजेच लिक्विडचे मोशन मधले पार्टिकल जर आपण थांबवले, त्यांना सुपरकूल केलं तर ती स्टेट म्हणजे अमॉर्फस सॉलिड्स असते. म्हणजेच अमॉर्फस सॉलिड्स मधले पार्टिकल्स हे फक्त थांबलेले असतात म्हणून त्यांना सॉलिड्स म्हणायचं. पण ते खरेखुरे सॉलिड्स नसतात. क्रिस्टलाइन सॉलिड्स आर ट्रू सॉलिड्स आणि अमॉर्फस सॉलिड्सना सिडो सॉलिड्स म्हटलं जातं. Amorphous solids have following characteristics. पहिली कॅरेक्टरिस्टिक आहे constituent particles in amorphous solids are randomly arranged.
The particles do not have long range order structure, but they do have a short range order. आपण बघितलं मागं फिगरमध्ये की पार्टिकल्स हे अमॉर्फस सॉलिड मधले रॅन्डमली अरेंज्ड असतात आणि क्रिस्टलाइन सॉलिड मधले हे ऑर्डरली मॅनर असतात. त्यांच्या पार्टिकल्स हे क्रिस्टलाइन सॉलिडचे लॉंग रेंज ऑर्डर मध्ये आपला ऑर्डर बदलत नाहीत, पण ह्यांचे पार्टिकल थोडंसं अंतर गेलं की आपले ऑर्डर बदलतात आणि म्हणून अमॉर्फस सॉलिड्सला शॉर्ट रेंज ऑर्डर सॉलिड्स असं म्हटलं जातं. हे पण आपण ह्या फिगरमध्ये बघितलं. इथं कुठं जरी गेलं, कितीही लांब गेलं तरी पार्टिकलची अरेंजमेंट बदलत नाही, म्हणून ही आहे लॉंग रेंज ऑर्डर. आणि इथंच बघा, थोडंसं अंतर गेलं, पार्टिकल ऑर्डरली अरेंजड आहेत, पण थोडं अंतर गेलं की त्यांचे ऑर्डर बदलले आणि म्हणून अशा सॉलिड्सला म्हटलं जातं शॉर्ट रेंज ऑर्डर. असे जे सॉलिड्स असतात ते अमॉर्फस सॉलिड्स असतात आणि लॉंग रेंज ऑर्डर हे क्रिस्टलाइन सॉलिड्स असतात. Second property of amorphous solids is they do not have sharp melting point. They melt gradually over a temperature interval. On heating, amorphous solids gradually and continuously soften and start to flow. आपण मागं बघितलं, मिठाचा मेल्टिंग पॉइंट 801 डिग्री सेल्सिअस हा फिक्स होता, पण ग्लासचा मेल्टिंग पॉइंट हा एक रेंज असतो 1200 डिग्री सेल्सिअस ते 1400 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच ग्लास हा एक अमॉर्फस सॉलिड आहे, ज्याला आपण उष्णता दिली की तो मऊ होतो आणि थोड्या वेळानं तो व्हायला चालू होतो. दीज सॉलिड्स आर आयसोट्रॉपिक. अमॉर्फस सॉलिड्स हे आयसोट्रॉपिक असतात, म्हणजेच त्यांच्या प्रॉपर्टी दिशा बदललं तरी बदलत नाहीत, त्यांच्या प्रॉपर्टीचं मॅग्नेट्यूड हे सेम राहतं. इन अदर वर्ड्स, देअर प्रॉपर्टीज सच ॲज रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, conductivity are independent on direction of measurement. They exhibit same magnitude for any property in every direction. Examples of amorphous solids are glass, plastic, rubber, tar and metallic glass.